बाळापूर तालुक्यातील ग्राम बहादुरा येथील विठ्ठल माळी यांनी शेतीला जोडधंदा म्हणून मत्स्य व्यवसायाला सुरुवात केली. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी केंद्र शासनाने सुरू केलेल्या नीलक्रांती योजनेला ग्रामीण भागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. केंद्र शासनाच्या जुन्या योजनांमध्ये मच्छीमारांना अपेक्षित अनुदान देता येत नव्हते, त्यामुळे मत्स्य व्यवसायाला अपेक्षित चालना मिळत नव्हती. केंद्राने मत्स्य व्यवसायाला उभारी देण्यासाठी नीलक्रांती योजना सुरू केली. यामध्ये लाभार्थ्याला 40% अनुदान शासनाकडून दिले जाते, त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी सुद्धा याचा लाभ घेत आहेत. शेती व मत्स्य व्यवसायाला अनुसरून छोटेसे पर्यटक स्थळ आपल्या शेतात विठ्ठल माळी यांनी उभारले आहे. यामध्ये स्विमिंग, बोटिंग, बैलबंडी स्वारी, घोडस्वारी इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत, त्यामुळे या परिसरातील 8 ते 10 मजुरांना रोजगार उपलब्ध झाला आहे. हा शेतकरी वाडा पाहण्यासाठी दूर दूरून पर्यटक येऊन आनंद घेत आहेत. आम्ही काही वर्षापासून मत्स्यशेती करत होतो. मत्स्यशेतीला जोड व्यवसाय म्हणून एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून आम्ही गोट फार्मिंग, त्याच्यानंतर एक कृषी पर्यटन, छोटंसं एक कृषी पर्यटन केंद्र सुरू उभारलं. त्याच्यामध्ये तलावात बोटिंग, स्विमिंग आणि अशा वेगवेगळ्या सुविधा, त्याच्यात बैलबंडी सफारी, हॉर्स रायडिंग, काही ट्री हाऊस व्यवसायाची, याच्यापासून एक वेगळा शेतीपूरक व्यवसाय आम्ही यावर्षीपासून सुरू केला. त्यामुळं काय झालं, गावातील बऱ्याचशाला म्हणजे जवळपास 10 ते 12 लोकांना एक रोजगार उपलब्ध झाला व शेगावपासून अगदी 20 किलोमीटर अंतरावर व अकोल्यापासून 35 किलोमीटर अंतरावर बहादूर असल्यामुळं शेगाव अकोट रोडवर. MC न्यूज करिता संतोष मोरे, बाळापूर.